स्वातंत्र्यपूर्वी काळापासूनचा भूताचा माळ. आपल्या पूर्वजांनी काही रूढी परंपरांचे वर्षानुवर्षे पालन केले आहे, तर काही मर्यादाही आखून दिलेल्या आहेत. हा सर्व अट्टहास काही उगाचच वेळ जात नव्हता म्हणून धरलेला नव्हता, तर त्यामागे काही ठोस शास्त्रीय आधारही होते. अशीच एक निषिद्ध जागा आमच्या गावच्या वेशीजवळही आहे. भूतांचा माळ याच नावाने ती ओळखली जाते. कुण्या शहाण्या माणसाने तर तिथे चुकून सुद्धा जाऊ नये, आणि तरीही जर कुणी त्या जागेवर पाय ठेवला मग तर त्याचा या जगाशी तीळ मात्रही संबंध उरत नाही. असं म्हणतात की येताना तो त्या जागेवरून सोबत काहीतरी घेऊन येतो. एक अमानवी शक्ती, जिचा तो गुलाम होऊन राहतो. सतत त्याला कानात कुणाचे तरी कुजबुजणे ऐकू येत राहते, आणि शेवटी अगदी ठार वेडा होऊनच तो साऱ्या गावभर भटकत राहतो. आता माझ्या आजा पणजा अगदी खापरपणज्यांच्याही काळापासून आम्ही अगदी असंच पाळून राहतो. त्या माळरानापासून जरा 4 हात लांबूनच जातो. अगदी तसंच काही काम निघालं तर गावातील तांत्रिक, घाडी अशी मोजकीच पण जाणकार मंडळीच त्या माळ्यावर जाऊन बळी चढवतात. जे काही आहे त्या माळ्यावर, पण एकदा का त्याला मांस मटणाचा नैवेद्य दाखवला तर त्या काळ्या शक्तीकडून हवी ती कामं करून घेता येतात. अगदी चेटूक, टोणा, वशीकरण, बंधन, जारण, मारण अशी सगळीच नावे त्या मातीशी जोडलेली आहेत. हो, सगळेच असे म्हणतात. तसं मातीचं खरं काम आहे बीजामध्ये अंकुर घडवणं, एका नव्या जीवाला वाढवून पाय रोवू देणं, आणि ते ती चोख बजावतेही. पण या एका ठिकाणी मात्र त्या मातीतून प्रेतात्म्यांचा उगम होतो. मातीचा गुणधर्मच बदलून जातो. इथे 24 तास 12 महिने उजाड माळरान असतो तो भूभाग. आजी तर एवढंही सांगते की या जागेवर इंग्रजांनी एक संशोधन केंद्र देखील उभारायचा प्रयत्न केला होता. या जागेमध्ये नेमकी कोणती शक्ती वास करते यांचा त्यांना शोध घ्यायचा होता. मोठे पुढारलेले लोक, पण त्यांनाही या जागेतील शक्तीची भुरळ पडली होती. इंग्रजी साम्राज्याला मजबूती मिळवण्यासाठी ही अशी शक्तिस्थाने काबीज करणे त्यांच्यासाठी फार महत्वाचे होते. पण एक एक करून सारे संशोधक, अगदी किरकोळ कर्मचारीही मरण पावले, तेही अगदी त्याच भूमीवर. त्याच वास्तूमध्ये प्रत्येकाने शेवटचा श्वास घेतला होता. आता एवढी श्रापित जागा असताना त्या माळाकडे कुणी नजर वर करूनही पाहत नाही. मी आणि माझा भाऊ विनोद या गावातच वाढलो. भूतांच्या माळाच्या गोष्टी ऐकतच आम्ही मोठे झालो. त्या दिवशी अचानकपणे आम्ही दोघांनी जो काही निर्णय घेतला होता तो आता तरी आम्हाला घोडचूकच वाटतोय. पण गावात राहिल्यावर तरुण मुलांच्या आयुष्यात असा क्षण येतोच जेव्हा सुरक्षेची चाकोरी आणि घातक परिस्थिती या दोघांमधली पातळशी मर्यादा लांघली जाते, अगदी नकळतपणे. बरेच दिवस आम्हा दोघांच्या मनात त्या जागेविषयी प्रचंड घालमेल माजली होती. आपणही एक काळी बाहुली मंत्रून आणायलाच हवी, आणि ते देखील त्या श्रापित भूतांच्या माळावर जाऊनच. आमच्या मनाने इथपर्यंत मजल मारली होती. तो थरार, ते कुतूहल शब्दांतरी अवर्णीय असेच होते. आम्ही दोघांनी एकमेकांचा हात पकडला आणि घरी काहीही न सांगता थेट माळाच्या दिशेने जाणारा बांध पकडला. बांधावरून जाताना जो एक हुरूप होता तो मात्र पुढे दाट झाडीन शिरताच कुठच्या कुठे निवडून गेला. ओहोळांच्या मार्गावरची मोठी मोठी भुयारे पोटात काय दडवून असतील. पायांखालचा डिगभर पाचोळा कधी करकचून चावा घेईल आपल्याला कशाचीही कल्पना नसते. इथेच 2 हातांवर 4 हातांवर असं करता करता आमचे मार्ग आम्ही कधी भरकटलो आणि एकमेकांपासून दूर झालो हे आमचं आम्हालाच कळलं नाही. मी भानावर आलो ते विनोदच्या भयानक किंकाळीमुळे. शांत भकास जंगलात विनोदचा आवाज एवढा कळवळून फुटलेला गूढ वाटत होता की मला मात्र खात्रीच झाली की याला वाघानेच धरले असणार. मी तो विचार करतच मजबूत लाकूड आणि मोठे दगड शोधू लागलो. पण तो समोरून एकटाच धावत येत होता, तोही सही सलामत. माझ्या जीवात जीव आला, पण तरीही एक गूढ होते, कारण विनोदचे किंचाणे थांबतच नव्हते. विनोदच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. डोक्यावरच्या नसा ताणून ताणून
तो ओरडत होता. तो काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होता. मी नीट निरखून त्याकडे पाहिलं तर विनोदच्या पाठीवर काहीतरी धुरकट आकृती बसल्यासारखी वाटत होती. अरे माझ्या पाठीवर कोणीतरी बसला हा. काढ त्या का. 15-20 किलो वजन भारी लागता हा. काढ त्या का. त्याचं हे बोलणं ऐकून माझ्या छातीत धडकीच भरली. विनोदच्या डोळ्यातील भाव खरे होते. त्याची अवस्था पाहून मला काय करावे सुचलंच नाही. मी त्याच्या पुढे धावत घराकडे निघालो. पाठी पाहतो तर विनोद कुठेच नव्हता. घडला प्रकार मी घरच्यांना येऊन सांगितला. त्यांनी लगेचच गावच्या जंगलाकडे धाव घेतली. विनोद तिथे बेशुद्ध अवस्थेत पडला होता. त्याची मान पूर्ण आखडली गेली होती. त्याला त्याचं डोकं हलवताच येत नव्हतं. दोघा माणसांच्या मदतीने त्याला घरी आणण्यात आलं. मी तिथे जे काही पाहिलं ते सगळं त्यांना सांगितलं. लगेचच गावचे घाडी, मांत्रिक यांना तातडीने बोलावण्यात आलं. तेव्हा असं कळलं की विनोदच्या मानेवर खरंच कोणीतरी अमानवी शक्ती स्वार होती. त्यांनी लगेचच काही उपाय केले. काही गोष्टी विनोदच्या अंगावरून उतरवून त्याच जंगलातील एका झाडाखाली उतार्याच्या रूपात ठेवल्या. त्या झाडावर आधीच बरंच काही बांधलेलं, अडकवून ठेवलेलं होतं. याचा अर्थ एकच होता की विनोद हा काही त्याचा पहिलाच शिकार नव्हता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.